आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत। मागल्या वेळी आपण मंडळाला नवीन रेसिपी घेऊन येणार आहे, तर आता आपण फिश तंदूरची रेसिपी घेऊन आलेलो आहे, ते आपण चुलीवर बनवणार आहे। तर चला या पाहूया। आता इथं मी घेतलेलं आहे तेल, हे कांदा लसूण अद्रक याची पेस्ट आहे, दही आहे, हळद आहे, मीठ आहे, चटणी आहे, हा चिकन मसाला आहे, हा चिकन तंदुरी मसाला आहे आणि हा फिश फ्रायचा मसाला आहे। आता आपण हे सगळं घेतलेलं आहे। आता आपण या फिशला कट करूया, जेणेकरून आपल्याला याच्यामध्ये मसाला हे करता येईल। याला आपण असे कट करून घ्यायचे, म्हणजे याच्यामध्ये मसाला बसेल। आता असा हा कट करून घेतोय आपण। अशा चिरा पाडल्यानंतर त्याच्यामध्ये मसाला मुरत जाईल। याच्यामध्ये मी हळद टाकत आहे, ही चटणी, हा चिकन मसाला आहे, याच्यात मी प्रमाणानुसार मीठ टाकत आहे। हा फिश फ्रायचा मसाला आहे। या अद्रक लसूण कोथिंबीर यांची पेस्ट आहे, आपण या उकळातच कुटलेली आहे। हा उकळा आहे आपल्याकडे, याच्यात कुटलेली आहे आपण। आणि हा तंदुरी चिकनचा मसाला आहे। आणि याचाच आपल्याला मिश्रण करून घ्यायचं। आता हा मसाला मिक्स करून झालेला आहे, तो आता आपण त्या फिशला लावणार आहोत। या चिरामध्ये हा मसाला टाकायचा आहे।
एक अर्धा तासाला आपण असंच ठेवूया. आता हे अशा प्रकारे आपण अडकून घेतलेला आहे मासा. आता ह्याच्यात हा मासाला आपल्याला असा आता भाजून घ्यायचा. आता हा मासा खाण्यासाठी तयार झालेला आहे मित्रांनो. ही जर रेसिपी जर आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईकही करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.